या सोसायटीमध्ये पाईपलाईन गॅस नाही आपल्याकडे. काय ऑर्डर केली इकडे? मसाला डोसा. इकडे साबण लावून धुतलं ना? हां, आधी घासलं साबण लावून. सुरुवातीला काय झालं, तो मम्मीचा कबोर्ड मी इकडे म्हणजे घाई तिकडे ठेवून दिला होता. तर इथे बघा वॉशिंग मशीनच्या खाली आम्ही गाडी सुद्धा लावलेली आहे. इथे आपली नेक्स्ट डिश कोणती आहे बघा इकडे काय आहे. तर इथे बघा आज आपलं किचन ऑर्गनायझेशन आहे ना. हो. किचन सर्व आम्ही बघा सर्व जेवढं होतं ते टेम्पररी इथे ठेवलं आहे, नंतर अरेंज करायचंच आहे. इथे आपण सध्या तरी पाणी इलेक्ट्रिकच्या ह्याच्यावरती करतो ना, इंडक्शनवरती. आणि आज वॉशिंग मशीनसुद्धा लावलेली आहे. वायर कमी पडली जरा ही वायर लागत नाही. तसं नंतर आपल्याला समजेल काय लावायचं आणि काय नाही लावायचं. त्यांना ते मोठं पिन आणायला लागेल कारण मोठं स्लॉट आहे याचं. ती जो ट्रे म्हणते ना तो हा ट्रे आहे बघा. हा ट्रे ह्यालासुद्धा साफ करायला लागेल पहिलं आपल्याला. हे बघा इकडे मी साबणाने घासते आधी टाईल्स, कसं एकदम स्वच्छ निघेल ना मग. आणि मग या फडक्याने पुसून घेईल. पाणी ओतणार ना त्यात, पाणी ओतलं पाहिजे त्यात फटाफट. हे काय काढताय तुम्ही? जी आपली गॅस शेगडी आहे ना ती काढतोय, ती लावायची आपल्याला. किचनमध्ये काढूया. हां चालेल, हळू. तर आता इथे बघा इकडे खूप सर्व तुम्हाला पसारा दिसेल. आता अशी आपल्याला अपॉर्च्युनिटी परत येत नाही की आपल्याला ती वायर म्हणजे बोलतात ना काढून अशी सेपरेट. कारण तुम्हा सर्वांना कसे फक्त वरतून पुसता येतं ना, असं आतून पुसता येत नाही ना, कारण टर्न होत नाही, कारण ते वायर जॉईंट असते. म्हणजे आपली ही बघा वायर जॉईंट असते ही. आता कशी आपली निघालेलीच आहे म्हणून मी क्लीन करून घेतलं आहे. आणि असं 3दा फेकलं आहे मी. हां, रस्ट खालचं ह्याच्या खालचं मी टर्न करून दाखवत नाही कारण ते ऑलमोस्ट कालच असतं. पण आपण असंही क्लीन करू शकतो ना सर्व ह्याच्या खालचं. आता हे झालेलं आहे तर फक्त जॉईन करायचं आपल्याला. तर सर्वात इम्पॉर्टंट फ्रीज आपण काल केलं, तर आज आपण शेगडी करतोय. आणि आमच्या इकडे शेगडीचा पाईप बघा इकडे आहे. आता ह्याची पाईप इकडे आहे ना, तर ही शेगडी इकडे लागणार. पाईप असं झाला ना, हे तिकडे असतं तर हे इकडे झालं असतं. काय बोलते? मशीन झाली इथे, किती स्पीड मध्ये होते मग मशीन. इकडे साबण लावून धुतलं ना? हां, आधी घासलं साबण लावून. आपण भांडी कशी घासतो त्या काठाने घासलं आधी. इकडे वायर लावायला लागेल. आणि आपले 2 सिलेंडरपैकी 1 सिलेंडर इकडे ठेवायला लागेल. आणि इथे कसं या सोसायटीमध्ये पाईपलाईन गॅस नाही आहे आपल्याकडे. कधी कधी कोणकोणत्या सोसायटीमध्ये पाईपलाईन गॅस असतात ना, तर इकडे आपल्याला सिलेंडरच आपल्याला करायचं. जरा वेळ लागणार आहे, ते बोलले येईल पण वेळ लागणार आहे, जरा वर्ष लागतील पण येईल ना. आरामात करा. तिकडे गॅस सर्व्हिसवाले आलेले आहेत. तुम्हाला बोलवायचं असेल तर कमेंट सेक्शन मध्ये सांगा. तिकडे बघा खूप याला सर्वात जास्त कष्ट लागला आम्हाला. ते पाईप जातच नव्हता आतमध्ये. फ्रीज आणि हे गॅस ह्याच्यासाठी. पण ते तर मेन आणि जातच नव्हतं. एवढूसा छोटूसा होल तर कसा टाकला काय माहिती. हा ना, एवढूसाच होल होता आणि ह्याच्यात जातच नव्हतं. मध्ये ना काहीतरी ऑब्स्टॅकल येत होतं. मग आम्ही ते स्क्रू ड्रायव्हरने असं खोदलं जरा आणि मोठं केलं जरा होल. आणि मग हा इकडून आला. आणि इकडे आता हे मग आता हे सर्व टाईट केलंय. ऍट दी एंड असतं ना ते टाईट करायला पाहिजे. आता सिलेंडर करायचं. आधी मी हा कचरा काढते इकडून. थांबा तो. तुम्ही काढताय? हे बघा आम्ही होल केला ना तर एवढा कचरा निघाला त्यामध्ये. ते आतलंच ना हो पार्टिकल्स. तर इथे बघा वॉशिंग मशीनच्या खाली आम्ही गाडी सुद्धा लावलेली आहे. ट्रे लावलेला आहे त्याला सरकायचा. प्रॉपरली सरकते ना आता ते काजल. तर आपल्याला जसं पाहिजे तसं तर बघा इझिली जात आहे बघा. असं काय जास्त मेहनत करायला लागत नाही. आता फक्त काजल त्याच्या पाठचा जो पाईप आहे तो धुवायला घेतला आहेस ना. चला आता थोडं थोडं करून आपलं सर्व काम होत आहे. आता सर्वात आधी गॅस पेटवून बघूया का.
बघा गॅस सुद्धा लावलेला आहे. तर आता इकडे बघा, आपण इकडे आता आपल्या बेडरूम मध्ये आहे, मास्टर नाही छोट्या बेडरूम मध्ये आहे. मिडल बेडरूम. तर इकडे जेवढे आता खोके राहिलेले आहेत, आता त्याप्रमाणे आम्ही सर्व एक एक आता तिकडे आता किचनचे आहे ते किचन मध्ये जातील, हॉलचे आहेत ते हॉलमध्ये जातील. रेड अलमारी त्यामध्ये पण ना ऍक्च्युअली थोडंसं महत्त्वाचं पण आहे. खाली ठेवते सर पाहिजे. रेड अलमारी ते माझ्या इकडं. हे काय रेड कबोर्ड वाले सर्व कबोर्ड्स. एक हा पण ना, नाही हा नाही, हा वाला आहे ना. इकडे काय राहिलंय? हे किचनचं आहे. हे बघ, Steel अलमारी. ह्याच्यावर पण काय लिहिलंय, वुडन अल्मेरा क्लोथ्स. वुडन आहे ना. हा. हे पण पाहिजे ना आतमध्ये. म्हणजे ते माझे तुमचं. वुडन अलमेरा पाहिजे. तर इथे बघा मी काय चेंजेस केलेला आहे. सुरुवातीला काय झालं, तर मम्मीचा कबोर्ड मी इकडे म्हणजे घाई तिकडे ठेवून दिला होता. तर आता सर्वात जास्त हेवी कबोर्ड काजलला सांगेल, सर्वात जास्त हेवी कबोर्ड कोणता आहे? हा जो माझा कबोर्ड आहे ना बनवलेला लाकडाचा, तो सर्वात जास्त हेवी कबोर्ड आहे. त्यानंतर मम्मीचा, नंतर मग हा. तर काजलचा हा माझा म्हणून हेवी साईडला ठेवला. मग काजलचा आम्ही इकडे ठेवणार आहे. आणि तोपर्यंत काजल लावते माझे कपडे. काजल लाव. आणि तोपर्यंत मी दाखवतो बघा, मम्मीचं कबोर्ड आम्ही इथे आहे, तो आतमध्ये टाकणार आहे. चला आता सर्व कबोर्ड तुम्हाला आता खाली दिसतोय, आता पटकन भरेल ना तो. हे सर्व बघा सेक्शन्स नंतर एकदम लावायला होतील पटापट व्यवस्थित आहे ना. हे सर्व काय बाकी काय ते दोनच होते ना. हा तेच असेच ते. तिथे बघा माझा कपाट लावायचा कार्यक्रम चालू आहे. आता काजलला तिकडे कसं काजलसाठी मी लाईट लावते, म्हणजे इकडे कसं दिसत नाही ना आतमध्ये. ते AC लावलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता असं एक एक बघा, वुडन अलमारी क्लोज. वुडन म्हणजे माझं ते बघा, एक एक कसं खाली होते, खाली बॉक्स आहे. तर इकडे सर्व लाईट्स का लावले, कारण इकडे प्रॉपरली दिसतं ना आतमध्ये. मग आता तुम्हाला दाखवतो बघा, जर मी समजा लाईट बंद केली ते बघा, तिला बघा कसं दिसतंय. नाही दिसत ना, म्हणजे काळोख दिसतो विकास ना. तर इकडे तुम्ही बघू शकता तर किती वाजलेत, 8:51. आणि आज अजून थोडंसं काम करून झालेलं आहे, अपडेट करून झालेलं आहे. आता काजल माझ्या पाठी आहे आणि पसारा तुम्ही बघू शकता सर्व. तर हे आता नंतर लावूया ना काजल. हा आता आम्ही जरा बाहेर चाललोय, खाली जाऊन येतो जरा. चला तुम्ही पण आमच्यासोबत. आणलं ही पण घे चावी. चला जाऊया. चला रेडी. काय ऑर्डर केली इकडे? मसाला डोसा. इथे आपली नेक्स्ट डिश कोणती आहे बघा. इकडे काय आहे, मिसळ पाव. काजलने मसाला डोसा आणि मी मिसळ पाव घेतलेला आहे. आता मस्तपैकी लिंबू मारून खायचं. टेस्ट करूया का पहिले? गरम आहे ना? कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय? गरम आहे. मस्त. झाला डिनर, पोट भरला.